कॅमेरा बंद करा. हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. बघा लास्ट पॉइंट, लास्ट पॉइंट कुठेपर्यंत आलो होतो? गुड मॉर्निंग. लास्ट पॉइंट कुठेपर्यंत आला होता बघा? स्लज अँड स्केल. आपण बघितलं होतं दोन टाईपच्या इम्प्युरिटीज आहेत. पहिली सॉफ्ट आहे, लूज आहे, स्लिमी आहे, त्याला आपण काय म्हणतो? स्लज. हार्ड असेल तर त्याला आपण काय म्हटलं होतं? स्केल. स्लज असेल, कुठेपर्यंत लिहून घेतली होती डेफिनेशन स्लजची? घेतली होती का तुम्ही? लास्ट डेफिनेशन काय होते? स्लज काय डेफिनेशन? व्हेन सॉफ्ट, लूज अँड स्लिमी डिपॉझिट इज फॉर्म इनसाइड द बॉइलर, इट इज कॉल्ड ॲज स्लज. इट कॅन बी रिमूव्ड बाय सिंपल ब्रशिंग. जर आपण सिंपल ब्रशने रिमूव्ह केली तर त्याला आपण काय म्हणतो? स्लज. सगळ्यांनी लिहिली का डेफिनेशन? रिप्लाय द्या. येस सर. हा, स्लज लिहिली. हो, स्लज काय म्हटलं? when soft, loose and slimy deposit is formed inside the boiler, it is called sludge. It can be removed by simple brushing. सॉफ्ट असेल, लूज असेल आणि सिंपल साध्या ब्रशने आपण रिमूव्ह केलं तर त्याला आपण काय म्हणतो? स्लज. नेक्स्ट इम्प्युरिटी आहे त्याला आपण काय म्हणतो? स्केल आहे. स्लजच्या अगदी रिव्हर्स आहे. स्लज असेल या स्लजच्या अगदी काय रिव्हर्स आहे. जर स्लजच्या रिव्हर्स असेल तर त्याला आपण काय म्हणतो? स्केल. जर स्केल असेल तर काय हो? वेन, एकदम सिंपल आहे. वेन हार्ड, स्टिकिंग फर्मली अँड permanent adherent deposit is formed on surface of boiler, it is called as scale. scale. एकदम सिंपल रिएक्शन आहे. मॅग्नेशियम कार्बोनेट कुणाबरोबर रिएक्ट होतो? SiO2 म्हणजे काय? सिलिका बरोबर मॅग्नेशियम सिलिकेट प्रिपेअर होतोय प्लस काय? कार्बन डायऑक्साईड. काय परत एकदा बघा रिएक्शन. मॅग्नेशियम कार्बोनेट MgCO3 प्लस SiO2. काय रिएक्शन आहे हो? MgCO3 प्लस SiO2, it gives MgSiO3 प्लस कार्बन डायऑक्साईड. काय म्हटलंय बघा? इम्प्युरिटी हार्ड आहे, स्टिकिंग फर्मली अँड परमनंटली म्हणजे काय? परफेक्ट अटॅचमेंट आहे, ऍडहिरंट कोटिंग आहे, त्याला आपण काय म्हणतोय? स्केल आहे. आणि त्याला आपण हार्ड इम्प्युरिटी आहे. हार्ड इम्प्युरिटी असेल तर सिंपल रिएक्शन आहे. MgCO3 प्लस SiO2, it gives MgSiO3 प्लस कार्बन डायऑक्साईड. It can be removed by it can only be removed with the help of चिजल अँड हॅमर. म्हणजे काय? छनी आणि हातोड्याच्या साह्याने जी इम्प्युरिटी आपण बॉइलरची काढून टाकतो त्याला आपण काय म्हणतोय? स्केल. एकदम सिंपल आहे. काय हो? छनी, चिजल म्हणजे काय? छनी, हॅमर म्हणजे काय? हातोडा. जर आपण इम्प्युरिटी छनी आणि हातोड्याच्या साह्याने काढत असू तर त्या टाईपच्या इम्प्युरिटीला आपण काय म्हणतोय? स्केल. काय म्हटलंय बघा? 3 शब्द महत्वाचे. हार्ड, स्टिकिंग फर्मली अँड adherent deposit is formed on the surface of boiler, त्याला आपण काय म्हणतो? स्केल. काय? MgCO3 सिंपल रिएक्शन आहे. MgCO3 प्लस SiO2, MgCO3 प्लस SiO2, MgSiO3 प्लस कार्बन डायऑक्साईड. काय रिएक्शन आहे? आणि त्याला आपण काय म्हणले? स्केल कॅन बी रिमूव्ड बाय विथ द हेल्प ऑफ चिजल अँड हॅमर. चिजल म्हणजे काय? छनी आहे. हॅमर म्हणजे काय? हातोडा. हातोडा. चला, स्केल लिहा डेफिनेशन, राईट डाऊन फास्ट. आणि तिकडून अनम्यूट करा, कोणाचा आवाज येते बघा. दोन डेफिनेशन महत्वाचे आहेत. एक स्लज, सेकंड स्केल. रिप्लाय द्या झाला असेल तर. काय बघा? वेन
hard, sticking, firmly and permanently adherent deposit is formed on surface of boiler. It is called as scale. काय reaction आहे MgCO3 plus SiO2, it gives MgSiO3 plus carbon dioxide. Last line, scales can only be removed with the help of chisel and hammer. chisel म्हणजे काय हातोडा आहे, hammer म्हणजे काय छेने आणि हातोड्याच्या साहाय्याने जर आपण रिमूव्ह करत असू, जी इम्प्युरिटी आपण छेने आणि हातोड्याच्या साहाय्याने रिमूव्ह करतो त्याला आपण काय म्हणतो स्केल. झालं लिहायचं एवढं? रिप्लाय द्या येस नो. Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Yes, sir. नेक्स्ट. Yes, sir. हा बघा आता नेक्स्ट पार्ट आहे, त्याला आपण काय म्हणतोय, आपण बघा सॉफ्ट, लूज आणि सिंपल इम्प्युरिटी असेल तर साध्या ब्रशने आपण रिमूव्ह करतो. जर काय हार्ड इम्प्युरिटी असेल तर आपण चिझल अँड हॅमरने आपण काय करावं लागतंय, रिमूव्ह करावं लागतंय. नेक्स्ट पार्ट, डिसएडव्हान्टेजेस ऑफ स्केल अँड स्लज. स्केल अँड स्लज आपण कुठं तयार होतो, इट इज अ फॉर्मेशन ऑफ स्केल अँड स्लज. काय म्हटलं, इन अ बॉइलर. सिंपल आहे, इन अ बॉइलर द यूज ऑफ हार्ड वॉटर. जर आपण हार्ड वॉटर पास केलं तर काय तयार होतं, विच लीड्स टू फॉर्मेशन ऑफ स्केल अँड स्लज. कधी तयार होतं, वेन वॉटर इज कन्व्हर्टेड इन टू स्टीम. ज्या वेळेला वॉटरचं स्टीम मध्ये कन्वर्ट होत आहे त्यावेळेला आपल्याला दोन टाईपच्या इम्प्युरिटीज प्रिपेअर होत आहेत. एकाला आपण काय म्हणतोय, लूज असेल, सॉफ्ट असेल तर स्लज आहे. हार्ड इम्प्युरिटी असेल तर त्याला आपण काय म्हणतोय, स्केल आहे. हार्ड इम्प्युरिटी असेल तर त्याला आपण काय म्हणू शकतो, स्केल आहे. हे लक्षात बघा. नेक्स्ट पार्ट, डिसएडव्हान्टेजेस ऑफ स्केल अँड स्लज. नेक्स्ट जो आहे त्याला आपण काय म्हणतोय, डिसएडव्हान्टेजेस ऑफ स्केल अँड स्लज. फर्स्ट काय, वेस्टेज ऑफ फ्युएल आहे. स्केल अँड स्लज प्रिपेअर होत असेल तर पहिलं सगळ्यात महत्वाचं पार्ट काय, फ्युएलचं वेस्टेज आहे. सेकंड आहे, ओव्हर हिटिंग ऑफ बॉइलर लीव्स. काय होतं, जर आपण जास्त हीट केलं तर बॉइलरचं ब्रस्टिंग होत आहे. आणि लास्ट आहे, द लाईफ ऑफ बॉइलर डिक्रीजेस. काय म्हटलंय बघा, डिसएडव्हान्टेजेस ऑफ स्केल अँड स्लज, वेस्टेज ऑफ फ्युएल टेक्स प्लेस. सेकंड, ओव्हर ऑफ बॉइलर लीड्स ब्रस्टिंग ऑफ बॉइलर. नेक्स्ट पार्ट आहे, लाईफ ऑफ बॉइलर काय होतं, डिक्रीज होते. त्या बॉइलरची लाईफ काय होणार आहे, डिक्रीज होती. काय म्हटलंय बघा, डिसएडव्हान्टेजेस ऑफ स्केल अँड स्लज. फर्स्ट आहे, वेस्टेज ऑफ बॉइलर टेक्स प्लेस. सेकंड, ओव्हर ऑफ बॉइलर लीड्स ब्रस्टिंग ऑफ बॉइलर. आणि थर्ड, बॉइलरची लाईफ काय होते, डिक्रीज होते. एकदम सिंपल तीन डिसएडव्हान्टेजेस आहेत. काय, जर स्केल अँड स्लज प्रिपेअर होत असेल तर काय, त्या फ्युएलचं काय होतं, वेस्ट होत आहे. सेकंड आहे, ओव्हर हिटिंग केलं तर काय होतंय, त्या बॉइलरचं ब्रस्टिंग होत आहे. थर्ड आहे, त्या बॉइलरची लाईफ पण काय होते, डिक्रीज होते. ना सांगता येईल का बघा, डिसएडव्हान्टेजेस ऑफ स्केल अँड स्लज. काय, फर्स्ट, वेस्टेज ऑफ फ्यूल. हा, वेस्टेज ऑफ फ्युएल टेक्स प्लेस. सेकंड, ओव्हरहीटिंग ऑफ Overheating बॉइलर. Overheating Of of boiler boiler leaves bursting of boiler. bursting of boiler. नेक्स्ट आहे, लाईफ ऑफ बॉइलर. Life of boiler decrease. decrease. boiler decrease. हा, झाले रे तीन डिसएडव्हान्टेजेस. हा, Yes, sir. लिहिता 2 मिनिटांमध्ये. Yes, sir. हा, Yes. Yes, sir. हा आता काय काही विद्यार्थी जॉईन होत नाहीत, क्लासला जॉईन होत आहेत. नेक्स्ट लेक्चर पासून आपण काय वेटिंग रूम टाकायला चालू करू. येते लक्षात? जे स्टुडंट जॉईन होत नाहीत किंवा लेट होत आहेत, वेटिंग रूमला पडत आहेत ऑटोमॅटिक. अटेंडन्स हा खूप महत्वाचा पार्ट आहे. हा बघा कुठले डिसएडव्हान्टेजेस आहेत. डिसएडव्हान्टेजेस ऑफ स्केल अँड स्लज. फर्स्ट, वेस्टेज ऑफ फ्युएल. Wastage of fuel. सेकंड, Overheating ऑफ of बॉइलर boiler लीड, Boiler leaves bursting of बस्टिंग ऑफ बॉइलर. boiler. आणि लास्ट, third Life of boiler. डिक्रीजेस. ब्रस्ट होतोय म्हणजे काय, बॉइलर फुटू शकतो. ओव्हरहीट झाला तर तो ब्रेक होऊ शकतोय, तो फुटू शकतोय. येईल लक्षात? नेक्स्ट, रिमूव्हल ऑफ स्केल अँड स्लज. आपल्याला काय करायचं आहे, स्केल आणि स्लज काय करायचं आहे, रिमूव्ह करायचं आहे. फर्स्ट, इफ डिपॉझिट, काय म्हटलं बघा,
if deposit on the boiler surface is soft and loose, जर impurity soft असेल, loose असेल, then it can be removed by scraper such as knife blade. म्हणजे काय हो बघा, if deposit on the boiler surface is a soft and loose, then it can be removed by using scraper such as knife blade. knife म्हणजे काय हो, चाकूच्या आणि ब्लेडच्या साहाय्याने आपण काय करतो, सॉफ्ट आणि लूज इम्प्युरिटी रिमूव्ह करतो. काय सांगता येईल, एकदम सिंपल आहे. काय हो, जर दिलेली इम्प्युरिटी सॉफ्ट आणि लूज असेल तर त्याला आपण कशाच्या साहाय्याने काढतोय, नाईफ ब्लेड. नाईफ म्हणजे काय, चाकू आणि ब्लेडच्या साहाय्याने आपण काढू शकतो. कुठली इम्प्युरिटी काढू शकतोय, सॉफ्ट आहे, लूज आहे. सेकंड, if the scales are loosely adherent, एकदम सिंपल है. if scales are loosely adherent, they can be removed by blow down operation. काय म्हटले हो, if the scales are, सांगता येईल, if the scales are loosely adherent, they can be removed by blow down operation. सॉफ्ट लूज असेल तर आपण कशाच्या साहाय्याने रिमूव्ह करतोय, नाईफ आहे, ब्लेड आहे. स्केल्स आर लूजली ऍडहिरंट असतील, काय म्हटले, इफ द स्केल्स आर लूजली ऍडहिरंट, दे कॅन बी रिमूव्ड बाय, कुठल्या कशाने रिमूव्ह करतो आपण, ब्लो डाऊन ऑपरेशन. ते आपल्याला कशाने रिमूव्ह करावे लागतील, ब्लो डाऊन ऑपरेशनने आपण रिमूव्ह करतो. थर्ड आहे, जर ठिसूळ डिपॉझिट, brittle deposit can be removed by heating a boiler material along with scale and suddenly cooling by pouring cold water. This is called thermal shock. बघा, जे डिपॉझिट ब्रिटल आहे, ठिसूळ आहे, त्याला आपण कशाने रिमूव्ह करतोय, थर्मल शॉक मेथडनी. थर्मल शॉक कोणाला म्हणतोय आपण, ब्रिटल डिपॉझिट आपण काय करतोय, पहिल्यांदा काय करणार आहे, हीट करतोय आणि त्याच्यामध्ये सडनली काय करतोय, कोल्ड वॉटर पास करतोय, पोअर करतोय. जर कोल्ड वॉटर पोअर केलं तर त्या टेक्निकला आपण काय म्हणतोय, थर्मल शॉक. ब्रिटल म्हणजे काय, ठिसूळ मटेरियल किंवा डिपॉझिट आपण कशाने रिमूव्ह करतोय, थर्मल शॉक. लास्ट आहे बघा, मॉडरेटली हार्ड अँड ऍडिरंट स्केल्स, काय म्हणता येईल, मॉडरेटली हार्ड अँड ऍडिरंट स्केल्स कॅन बी रिमूव्ड बाय युझिंग अप्रोप्रिएट केमिकल्स. जर हार्ड असेल मॉडरेटली किंवा ऍडिरंट असेल तर वेगवेगळ्या टाईपचे आपण काय वापरतोय, केमिकल. 5 to 15% HCl आहे किंवा काय EDTA सोल्युशन आहे. EDTA कोणाला म्हणतो, इथिलीन डायमाइन टेट्रा एसिडिक ऍसिड सोल्युशन. काय सांगता येईल, EDTA कोणाला म्हणतो आपण, इथिलीन डायमाइन टेट्रा एसिडिक ऍसिड. बघा, कुठले 4 पॉइंट्स आहे, तो रिमूव्हल ऑफ स्केल अँड स्लज. काय म्हणता येईल सांगा, रिमूव्हल ऑफ स्केल अँड स्लज. इफ द डिपॉझिट ऑन द बॉइलर सरफेस इज soft and loose. they can be by using scrapers such as knife blade. सॉफ्ट अँड लूज असेल तर कशाने रिमूव्ह करतो आपण, नाईफ म्हणजे चाकू आणि ब्लेडच्या साह्याने. सेकंड पॉइंट आपण काय सांगतो, इफ द स्केल्स आर लूजली ऍडहिरंट. लूजली ऍडहिरंट असेल तर ते आपण कशाच्या साह्याने रिमूव्ह करतो, दे कॅन बी रिमूव्ड बाय ऑपरेशन. Blow down operation. हा, ठीक आहे, हेडिंग टाका, रिमूव्हल ऑफ स्केल. ब्लो डाऊन ऑपरेशन म्हणजे काय, ब्लो डाऊन म्हणजे आपण कॅपिलरी ऍक्शन टाइप, आपण काय एका लेवल पर्यंत हे करतो, त्याच्या साह्याने आपण, म्हणजे आपण कॅपिलरी मध्ये काय करतो, जर कॅपिलरीने पाणी ओढलं तर त्या लेवल पर्यंत आपण काय करू शकतो, रिमूव्ह करू शकतो किंवा पाणी रिमूव्ह करू शकतो. रिमूव्हल ऑफ स्केल अँड स्लज. लिहिलं 2 पॉइंट. Yes. किंवा ब्लो डाऊन आणखीन काय, तुम्ही केमिस्ट्रीचे प्रॅक्टिकल केले असतील, पिपेटच्या साह्याने आपण काय करतो, केमिकल्स त्या मार्किंग पर्यंत घेतो. 11वी 12वी मध्ये केले असतील प्रॅक्टिकल. Yes, sir. वरच्या बाजूला आपण काय करतो, थंब कनेक्ट करतो त्या ब्युरेटवर. त्या पिपेटवर आपण काय करतो, थंब ठेवतो आणि त्याला मार्किंग पर्यंत ते सोल्युशन 10 ml रिमूव्ह करतो. रिमूव्हल ऑफ स्केल अँड स्लज. पास झाले का 2 पॉइंट्स.
Yes, sir. Yes, sir. No, sir. आता येईल काय एकदम सोपं आहे काय हो डिपॉझिट कसं आहे सॉफ्ट लूज असेल तर कशाच्या साहाय्याने काढतो आपण नाईफ अँड ब्लेड जर डिपॉझिट कसं आहे लूजली ऍडहिरंट असेल तर कशाच्या साहाय्याने रिमूव्ह करतो आपण Blow down operation. डाऊन ऑपरेशन नेक्स्ट थर्ड बघा डिपॉझिट जर ब्रिटल असेल ब्रिटल कोण असतो ग्लास असेल काच असेल तर त्याला आपण काय म्हणतो ब्रिटल ठिसूळ असेल ब्रिटलचं मिनिंग आपण काय सांगतो डिपॉझिट कसं आहे ठिसूळ असेल तर आपण काय करावं लागतं हिटिंग बॉयलर मटेरियल अलॉंग विथ स्केल अँड सडनली त्याला आपण काय करतो हीट करतोय आणि अचानकपणे त्याच्यामध्ये आपण काय करतोय कोल्ड वॉटर पास करतोय पहिल्यांदा पण काय ते मटेरियल स्केलचं मटेरियल बॉइलिंग मटेरियल बरोबर हीट करतोय सडनली त्याच्यामध्ये आपण काय पास करतोय कोल्ड वॉटर थंड पाणी पास Cold water. तर त्या मेथडला आपण काय म्हणतो थर्मल शॉक मेथड त्या मेथडला Thermal shock. आपण काय म्हणणार आहे थर्मल Thermal shock. आणि लास्टला पण काय सांगतोय मॉडरेटली हार्ड अँड ऍडिरंट स्केल कॅन बी रिमूव्ड युझिंग अप्रोप्रिएट केमिकल्स कुठले केमिकल्स आहे तो 5 to 15% HCl आणि EDTA सोल्युशन लिहिता येतील 2 पॉइंट शॉर्ट मध्ये कंटिन्यू करा पहिला काय रिमूव्हल ऑफ स्केल अँड स्लजचा कुठला पॉइंट आहे रिमूव्हल ऑफ स्केल अँड स्लज त्याचा थर्ड पॉइंट ब्रेटल डिपॉझिट आणि मॉडरेटली हार्ड असेल तर आपण कुठले केमिकल्स वापरतोय HCl आणि EDT फास्ट अरे मुलं आणखीन ऍबसेंट आहेत 53 दिसत आहेत शेवटच्या 10 मिनिटाला मग वेटिंग रूम टाका लागल When soft and loose and slimy is remove knife and blade. काय म्हणले वेन सॉफ्ट अँड लूज आहे लिहिलं नाही का तुम्ही Then can be थर्ड पॉइंट लिहायचा आहे ब्रेटल डिपॉझिट आणि चौथा मॉडरेटली हार्ड झालं का हो येस सर बघा परत एकदा बघा बाकीच्या विद्यार्थ्यांचं रिप्लाय द्या येस नो yes sir. ठीक आहे बघा परत एकदा बघा सुरुवातीपासून बघू आपण कुठून बघितलं स्केल अँड स्लज when soft loose and slimy deposit is formed inside the boiler Inside the boiler. it is called sludge it can be removed by simple brushing Simple brushing. next scale कोणाला म्हणतो scale when hard sticking Hard firmly and permanently adherent deposit is formed on the surface of boiler Surface of boiler. it's called as scale No, sir. Scale. मग रिएक्शन काय हो MgCO3 कुठली रिएक्शन आहे MgCO3 plus SiO2 it gives MgSiO3 plus carbon dioxide CO2. next काय scales can Scales can only removed be with the help removed. of chisel and hammer Hammer. next काय बघितलं disadvantages of scale and sludge but disadvantages of scale and sludge काय हो wastage of fuel Wastage of takes fuel. place second overheating of Overheating boiler of boiler. leads bursting of boiler Brushing of boiler. next life of Boiler boiler decreases. decreases याला आपण काय म्हणतोय disadvantages नेक्स्ट पार्ट आहे रिमूव्हल ऑफ स्केल अँड स्लज नेक्स्ट पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतोय रिमूव्हल ऑफ स्केल अँड Remove of scale and काय म्हटलं if deposit on the boiler surface is a soft and loose if deposit on boiler surface is soft and loose then it can be removed by using scrapers such as knife blade second the scales are loosely adherent they can be removed by blow down operation
ब्रिटल डिपॉझिट असेल तर कशाने रिमूव्ह करतो आपण? थर्मल शॉकने. आणि मॉडरेटली हार्ड अँड ऍडहिरंट स्केल्स कॅन रिमूव्ह बाय अप्रोप्रिएट केमिकल्स. कुठले केमिकल्स आहेत? 5 to 15% HCl EDT. सांगा बर, कोण सांगताय? पहिले कुठले 4 पॉइंट्स आहेत? सॉफ्ट लूज असेल तर कशाने रिमूव्ह करतो आपण? हा, सॉफ्ट आणि लूज असेल कशाने रिमूव्ह करणार? Knife and blade. Knife Knife and and blade. blade. नाईफ म्हणजे काय हो? Chaku. हा, चाकू. हा, सेकंड काय हो? सांगा चला. स्केल्स आर लूजली ऍडहिरंट. कशाने रिमूव्ह करणार? हा, लूज स्केल्स down operation. Blow down Blow operation. down operation. लूजली ऍडहिरंट असेल तर कशाने आपण रिमूव्ह करतो? ग्लो डाऊन. Blow down operation. थर्ड, ब्रिटल डिपॉझिट असेल तर कशाने रिमूव्ह करणार आपण? कुठली मेथड आहे? Thermal shocking. Heating. हा, Thermal. हा, ब्रिटल डिपॉझिट असेल इट कॅन बी रिमूव्ड बाय थर्मल शॉक मेथड. आणि मॉडरेटली हार्ड अँड ऍडहिरंट असेल तर कशाने रिमूव्ह करतो आपण? बाय युझिंग Chemicals. Appropriate chemicals. Chemicals. बाय युझिंग अप्रोप्रिएट केमिकल्स. Chemicals. 5 to 15% काय हो? HCl. दुसरा केमिकल कुठला आहे? EDTA. EDTA. हा, नेक्स्ट. आता अनम्यूट करा. नेक्स्ट पॉइंट, प्रिव्हेन्शन ऑफ स्केल्स. काय म्हटलंय बघा, आपण काय स्केल्स प्रिव्हेंट होऊ द्यायचं नाही. नेक्स्ट पॉइंट, त्याला आपण काय म्हणू शकतो? प्रिव्हेन्शन ऑफ स्केल्स. काय म्हटलंय बघा, ऍज द मेथड ऑफ रिमूव्हिंग स्केल्स आर कॉस्टली अँड टाइम कंझ्युमिंग. ऍज द मेथड ऑफ रिमूव्हिंग स्केल्स आर कॉस्टली अँड टाइम कंझ्युमिंग. At the same time, boiler functioning is to be stopped during removal of scale. Therefore, it is to prevent. Therefore, it is to prevent the formation of scales. This is done by treating water. This is done by treating water before supplying to the boiler or adding chemical to the boiler water. काय सांगता येईल बघा, प्रिव्हेन्शन ऑफ स्केल. काय? मेथड ऑफ रिमूव्हिंग स्केल्स आर कॉस्टली अँड टाइम कंझ्युमिंग. म्हणजे काय? स्केल रिमूव्ह करायची मेथड काय? कॉस्टली आहे. त्यावेळेला काय? टाइम पण वाया जातोय. ऍट द सेम टाइम त्यावेळेला बॉयलरचं फंक्शन आपल्याला काय करायला लागतंय? स्टॉप ठेवायला लागतंय. फंक्शनिंग ऑफ बॉयलर इज स्टॉप्ड. हे लक्षात. Therefore, it is to prevent the formation of scale. This is done by treating water. म्हणजे जे वॉटर आपण काय करणार आहे? सप्लाय करणार आहे. कशाला? बॉयलरला. त्याला आपण काय? ट्रीटिंग केलेलं वॉटर किंवा ऍडिंग केमिकल केलेलं वॉटर जर आपण बॉयलरला पाठवलं तर काय होत नाही? स्केल्स प्रिपेअर होत नाही. किंवा त्याला आपण काय म्हणतो? प्युरिफाय केलेलं वॉटर जर आपण काय हार्ड वॉटरच्या ऐवजी सॉफ्ट वॉटर जर आपण बॉयलरला पाठवलं तर काय होत नाही? स्केल्स प्रिपेअर होत नाही. येईल का सांगता? प्रिव्हेन्शन ऑफ स्केल. कोण सांगते बघा, एकदम सिंपल आहे. ऍज द मेथड ऑफ रिमूव्हिंग स्केल्स आर कॉस्टली अँड टाइम कंझ्युमिंग. At the same time, boiler functioning is stopped during removal of scale. Therefore, it is to prevent the formation of scale. This is done by कशाने आपण करतो? By treating water before supplying the boiler or adding chemical to the boiler. सांगता येईल का हो? एक जण जे लक्षात आलंय ते सांगा. प्रिव्हेन्शन ऑफ स्केल. काय प्रिव्हेंट करायचं किंवा कसं करायचं? रिमूव्ह ऑफ द स्केल. पहिला पॉइंट काय? कॉस्टली आणि टाइम कंझ्युमिंग मेथड आहे. कसले हो? त्याला वेळ जास्त जातोय, त्याचबरोबर काय? त्याची किंमत पण जास्त आहे. दुसरं काय हो? ज्या वेळेला आपल्याला काय करायचं आहे? स्केल रिमूव्ह करायचं आहे त्यावेळेला बॉयलरचं फंक्शन स्टॉप ठेवायला लागतंय. त्यासाठी आपल्याला काय करतो आपण? टू प्रिव्हेंट फॉर्मेशन ऑफ स्केल. आपण स्केल प्रिपेअर होऊ देत नाही. काय करत नाही हो? स्केलच आपण काय करू देत नाही? प्रिपेअर होऊ शकत नाही. आणि लास्टला आपण काय म्हणतोय? मग स्केलच प्रिपेअर व्हायचं नाही. Before supplying the boiler.
or adding chemicals to boiler water. स्केल्सच प्रिपेअर व्हायचे नसतील तर आपल्याला काय करावं लागेल? हार्ड वॉटरच्या ऐवजी सॉफ्ट वॉटर सप्लाय करायला लागेल. सॉफ्ट वॉटर सप्लाय करायचंय म्हणजेच काय, त्याच्यावर त्या वॉटरवर हार्ड वॉटरवर Adding आपली chemicals. ट्रीटमेंट करावी लागेल. Chemical. केमिकल्स काय करावे लागतील? ऍड करावे लागतील. ऍड करायला लागेल. हा, सांगता येईल काय? प्रिव्हेन्शन ऑफ स्केल एकदम सोपं आहे. as the method of removing Methods scales of are removal. costly and time consuming. At the At the same time, the Same boiler time, functioning a is to boiler be functioning stopped to during the stop removal during of scale. scale. Therefore, it is to prevent it is the to prevent formation a of scale. formation of scales. This is done by This is done by treating Water water before supplying before supplying the to boiler or adding or chemicals Adding adding the chemicals to chemicals to the boiler boiler water. water. लिहित आहे प्रिव्हेन्शन ऑफ स्केल एवढा पॉइंट. हा, फास्ट. झाला असेल तर बघा, रिप्लाय द्या येस नो. Yes, sir. Yes, sir. हा, सांगता येईल का बघा? स्केल अँड स्लज या दोन्ही काय तो इम्प्युरिटीज आहेत. स्लज कुणाला म्हणतो? सॉफ्ट, लूज अँड स्लिमी डिपॉझिट आहे. स्केल कुणाला म्हणतो आपण? हार्ड, स्टिकिंग फर्मली. हार्ड इम्प्युरिटी असेल तर त्याला आपण काय म्हणतो? स्केल म्हणतो. त्यानंतर आपण काय बघितलं? डिसएडव्हान्टेजेस ऑफ स्केल अँड स्लज. वेस्टेज ऑफ फ्युएल आहे, ओव्हर हिटिंग ऑफ बॉइलर आहे, त्यानंतर लाईफ ऑफ बॉइलर डिक्रीजेस. नेक्स्ट पार्ट आहे काय? रिमूव्हल ऑफ स्केल अँड स्लजच्या 4 टेक्निक्स आहेत. सॉफ्ट लूज असेल, इट कॅन बी रिमूव्ड बाय युजिंग स्क्रॅपर सच एज नाईफ ब्लेड आहे. इफ द स्केल्स आर लूजली ऍडहेरंट असेल, दे कॅन बी रिमूव्ड बाय ग्लो डाऊन ऑपरेशन आहे. थर्ड आहे काय? ब्रिटल डिपॉझिट असेल तर थर्मल शॉक आहे, आणि मॉडरेटली हार्ड असेल तर काय? SCL आहे. हा, केमिकल्स आहेत, SCL आहे, EDT आहे. नेक्स्ट पार्ट आहे काय? प्रिव्हेन्शन ऑफ स्केल आहे. नेक्स्ट पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतोय? प्रिव्हेन्शन ऑफ स्केल आहे. काय प्रिव्हेंट करायचं आहे? तर ही मेथड कशी आहे? कॉस्टली आहे, टाइम कंझ्युमिंग आहे. कशी मेथड आहे? कॉस्टली आहे, त्याचबरोबर काय? टाइम कंझ्युमिंग आहे. त्यानंतर काय? ज्या वेळेला आपण स्केल किंवा स्केल रिमूव्ह करतोय त्यावेळेला बॉइलरचं फंक्शनिंग आपल्याला काय करावं लागतं? स्टॉप ठेवावं लागते. त्यानंतर त्यासाठी आपण काय करतोय? आपण काय करणार आहे? स्केल प्रिव्हेंट करतोय किंवा फॉर्मेशन ऑफ स्केल आपल्याला काय करायचं आहे? प्रिव्हेंट करायचं आहे. दिस इज अ डन बाय, आपण कसं करू शकतोय प्रिव्हेंट? दिस इज अ डन बाय ट्रीटिंग वॉटर बिफोर सप्लाइंग बॉइलर. म्हणजे काय? त्या बॉइलर वॉटरवर आपण अगोदरच ट्रीटमेंट करतोय किंवा त्याच्यामध्ये आपण काय करतोय? वेगवेगळ्या टाईपचे ऍड करतोय बाय ऍडिंग केमिकल्स टू द बॉइलर वॉटर. लक्षात? हा, बघा नेक्स्ट पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतो? डिफरन्स बिटवीन स्केल्स अँड स्लज. काय सांगणार आहे? नेक्स्ट पार्ट किंवा नेक्स्ट पॉइंट त्याला आपण काय म्हणतो? डिफरन्स बिटवीन कुठला? स्केल अँड स्लज. हा, बघा स्केल कोणाला म्हणतोय? हार्ड अँड ऍडहिरंट कोटिंग विदिन द बॉइलर. बॉइलर मधला हार्ड आणि ऍडहिरंट कठीण कोटिंग असेल तर त्याला आपण काय म्हणतोय? स्केल. सॉफ्ट कोटिंग असेल तर त्याला आपण काय म्हणतोय? स्लज. कोणाला म्हणणार आहे? स्लज. सॉफ्ट अँड ऍडहिरंट कोटिंग विदिन द बॉइलर. कुठले 2 डिफरन्स आहेत सांगा? डिफरन्स बिटवीन स्केल अँड स्लज. फर्स्ट डिफरन्स,
hard and हार्ड Add अँड the coating within the Hard and boiler. other and coating. coating स्लज within कोणाला boiler. म्हणतो आपण? Soft सॉफ्ट and Soft and adherent. And after and coating with the Coating within हा बघा सेकंड आहे बघा, दिस कॅनॉट बी रिमूव्ड बाय मेकॅनिकल मीन्स. स्केल आपण मेकॅनिकल मीन्स म्हणजे काय, नाईफ ब्लेडने रिमूव्ह करू शकत नाही, पण स्लज असेल दिस कॅन बी रिमूव्ड बाय मेकॅनिकल मीन्स. नेक्स्ट थर्ड पॉइंट आहे, काय म्हटलंय बघा, पहिला काय, हार्ड अँड ॲडिरंट कोटिंग विदिन द बॉइलर, सॉफ्ट अँड ॲडिरंट कोटिंग विदिन द बॉइलर. अटेंडन्स पण मार्क करा तुम्ही. काय म्हटलंय बघा, हार्ड अँड ॲडिरंट कोटिंग विदिन द बॉइलर. सेकंड कुठलं, स्लज असेल तर काय हो, सॉफ्ट अँड ॲडिरंट कोटिंग विदिन द बॉइलर. सेकंड, दिस कॅनॉट बी रिमूव्ड बाय, आपण मेकॅनिकल मीन्सनी त्याला रिमूव्ह करू शकत नाही. आणि स्लज असेल दिस कॅन बी रिमूव्ड बाय, कशाने रिमूव्ह करतोय, मेकॅनिकल मीन्स. सांगता येईल का बघा, डिफरन्स बिटवीन स्केल अँड स्लज. हार्ड कोटिंग असेल स्केल, सॉफ्ट कोटिंग असेल स्लज. सेकंड, दिस कॅनॉट बी रिमूव्ड बाय मेकॅनिकल मीन्स. दिस कॅन बी रिमूव्ड बाय मेकॅनिकल मीन्स. मेकॅनिकल मीन्स म्हणजे काय हो, ब्रश नाईफने आपण काय करू शकत नाही, नाईफ ब्लेडने रिमूव्ह करू शकत नाही. आणि स्लज असेल नाईफ आणि ब्लेडने आपण काय करू शकतो, रिमूव्ह करू शकतो. हा. थर्ड काय, स्केल्स आर बॅड कंडक्टर ऑफ हीट. थर्ड काय सांगता येईल आपल्याला, bad conductor of heat. स्केल्स आर बॅड कंडक्टर ऑफ हीट. स्लज असेल तर त्याला आपण काय म्हणतो, हा, स्लजेस आर Poor Poor conductor of conductor heat. of heat. poor conductor of heat. स्केल असेल तर करंट वाहत नाही किंवा हीट वाहत नाही, आणि स्लज असेल तर त्याच्यामधून काय हीट वाहते. ही लक्षात. नेक्स्ट फोर्थ काय म्हटलंय बघा, स्केल्स आर फॉर्म्ड थ्रू द मेटल सरफेस इन कॉन्टॅक्ट विथ वॉटर. काय म्हटलंय बघा, स्केल्स आर फॉर्म्ड थ्रू द मेटल सरफेस इन कॉन्टॅक्ट विथ वॉटर. स्लजेस आर, काय सांगता येईल, स्लजेस आर फॉर्म्ड ऍट कंपॅरेटिव्ह कूलर पोर्शन ऑफ बॉइलर. म्हणजे काय, ज्या ठिकाणी कूलर पोर्शन बॉइलरचं आहे त्या ठिकाणी काय प्रिपेअर होतोय, स्लज तयार होतोय. आणि स्केल कुठे प्रिपेअर होतोय, इन कॉन्टॅक्ट विथ वॉटर. काय सांगता येईल बघा, डिफरन्स बिटवीन स्केल अँड स्लज. कुठला डिफरन्स आहे हो, Hard and adherent. Hard and हा, adherent coating within the boiler. स्लज आहे. स्केल कोणाला म्हणतोय, हार्ड अँड Hard and Adherent coating within the boiler. स्लज सॉफ्ट अँड ॲडिरंट. Adherent coating within the boiler. in the boiler. हा, सेकंड काय, these cannot be This removed cannot by, be removed Cannot be by removed by the mechanical means. हा, this can be removed by Removed by mechanical. Removed by mechanical means. Third, scales Bad are, scale are conductor of bad conductor of heat. and sludges are poor Poor conductor. conductor poor of heat. conductor of heat. And next fourth point, Scales Scale are are formed through formed the through metal the surface metal in surface contact in with water. contact with water. and sludges are formed at, Is comparatively cooler portion of boiler. Boiler. हा, आता कोण सांगते हो, कुठल्या टेक्निक्स होत्या, हा, डिसएडव्हान्टेजेस ऑफ स्केल अँड स्लज. कोण सांगते, सांगता येईल का बघा, एक जण रिप्लाय द्या. डिसएडव्हान्टेजेस ऑफ, Wastage of fuel. हा, वेस्टेज ऑफ Wastage of फ्यूल fuel. टेक्स प्लेस. Overheating of boiler Overheating of leads boiler leads bursting of boiler. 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 Overheating of boiler leads, Life of boiler Boiler decreases. decreases. Life of boiler is decreased. life of boiler decreases. Decrease. हा, त्यानंतर काय होतं, रिमूव्हल ऑफ Decreases. स्केल Of scale and sludge. हा, एक जण सांगा, ठिकाणी सांगायचं नाही, एक जणांनी रिप्लाय द्या. पहिली मेथड, हा, मुलामध्ये, हा, मुलामध्ये कोण आहेत, द्या. फर्स्ट मेथड काय होते हो, If Sludge. deposit of the boiler surface is soft and loose, then it can be removed by using snapper such as knife blade. हा, नाईफ म्हणजे काय, चाकू. नाही, चाकू आणि ब्लेडच्या साह्याने. सेकंड, एका मिनिटामध्ये